सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी पक्षाचा ज्यावेळेला विचार करत होतो त्यावेळेला पहिला विचार माझ्या मनामध्ये आला की माझ्या पक्षामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असेल, त्याच्या घरी त्याचे वडील, त्याची आई, त्याची बहीण, त्याचा भाऊ, त्याची बायको, त्याची मुलं यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं समाधान असलं पाहिजे की हा राज ठाकरे बरोबर आहे, हा कुठे फुकट गेलेला नाही पोरगा माझा. मी विरोधासाठी विरोध करणारा माणूस नाही. जर चांगली गोष्ट घडत असेल, चांगली गोष्ट जर होणार असेल, महाराष्ट्राच्या जर ती हिताची असेल, मराठी माणसाच्या जर ती हिताची असेल, मी अभिनंदन करीन सरकारचं. कंपाऊंड मध्ये तुम्ही बाजूच्या मुलाला खेळू देत नाही का? तो भारतीय नाही काय? तो भारतीय नाही? स्वतःच्या सोसायटीच्या कंपाऊंड मध्ये बाजूच्या माणसाला खेळून देता येत नाही, मग मी माझ्या महाराष्ट्राच्या सोसायटीच्या कंपाऊंड मध्ये इतरांना कशाला